आचम्य प्राणानायम्य ओम श्री केशवाय स्वाहा ओम श्री नारायणाय स्वाहा ओम श्री माधवाय स्वाहा ओम गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोषियाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्री हरे कृष्णाय नमः पुनराचम्य श्री केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोषियाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्री हरि कृष्णाय नमः प्रणवानां परमेष्ठी परब्रह्मणि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यं मंत्र गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् आपोर्ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम एवं प्रोक्तैवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां रत्कमनोदिनिवासनं कल्याण गुणपरिपूर्ण श्रातिशाय श्रीविष्णुप्रेरणया श्रीविष्णुप्रीत्यार्थम् ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये लक्ष्मीनारायणगतभक्तप्रोर्यः श्रीमदानन्दतीर्थाख्यगुरुस्तंग नमाम्यहं वेदे रामायणे चैव पुराणे भारते तदा आधा वन्दे जगते च विदर्शनत्रियते सर्वजयप्रणीतारवन्दे हविजयन्तं ब्रह्मान्ता गुरुः साक्षादिष्टं दैवं श्रियपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि श्रीरामकृष्ण गोविन्द गोविन्द श्रीमन्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्धमाने अद्यस्मिन् ब्रह्माण्डे भूर्लोके जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे नैमिषारण्ये हिमालयस्य सानुप्रदेशे वक्तवावर्णे नवदर्शे कार्तिक्यार्थं वर्तमाने व्यवहारिके शुभकृत्नाम संवत्सरे मन्तरतौ उत्तरायणे मन्तरतौ पौषमासे कृष्णपक्षे अद्यतौ एकादश्याम् अद्यवासरः अद्यवासरतायां श्रीविष्णुप्रेरणया श्रीविष्णुप्रीत्यार्थं शुभकरणे शुभयोगे एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ अस्माकं सर्वेषां महाजनानां क्षेम स्थैर्य विजय अभ्युदय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चातुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम् अस्मिन् देवमन्दिरे आराधयिष्यमाण श्री गोपालकृष्ण सन्निधौ पूर्णकला सानिध्य अभिवृद्ध्यर्थं तथा च अस्माकं सर्वेषाम् आबाल स्त्री वृद्ध पुरुषाणां सर्वेषां स्वकर्म व्यवहारेषु व्यवसायेषु सुयश प्राप्त्यार्थं हरि समूहे तत सर्व आचारिक दोष निवृत्त्यर्थं समस्त ग्रहचार पीडा परिहार पूर्वक सकल दुरित उपशमन पूर्वकं इह जन्मनि पूर्वजन्मनि जन्म जन्मांतरेषु बाल्य कौमार यौवन जाग्रत सुषुप्त सुषुप्ति अवस्थासु गुणत्रय कारणात् श्री कृष्ण परमात्मनः पूर्णानुग्रह प्राप्त्यार्थं श्रुति स्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री देवता सन्निधौ तुलसी अर्चनम एभिः नियोजित ब्राह्मण सहायेन अहम करिष्ये ताट्यापास पडेरादवर घेऊन तीन पटी सुद्धा सोडा तत्रादो गुरुस्मरणं गण
गणपति पूजनम कलशे महाविष्णुपूजनपूर्वकं तुलसी अर्चनञ्च करिष्ये तत्रादौ गुरुं नमेत स्मरणोदास्कड़ा स्मरण करा गुरुं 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 व्यासमाणिं सरस्वतीं प्राणाजौ श्रीहरिमन्दे मन्त्रेशौ वासुदेवकं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तमेन चराचरं तत्पदं दर्शनं येन तस्मै श्री गुरवे नमः गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः परात्पर श्रीमद्भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः सकल पूजार्थे गन्धाक्षतपत्रपुष्पाणि समर्पयामि ओम दीर्घत मामावतेयो जुजुर्वां दशमे युगे अपामृतीनां ब्रह्मा भवति सारथीः गुरुभ्यो नमः मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ब्रह्मानन्दं परमसुखदं बुद्धिदं ज्ञानमूर्तिं दन्ताभाषं रत्नसतं तत्तमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सबन्धिं साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणसहितं सद्गुरुं तं नमामि गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः श्रीमत्सुधीन्द्रतीर्थगुरुभ्यो नमः श्रीमत्संयमीन्द्रतीर्थगुरुभ्यो नमः गुरुराज्ञां गृहीत्वा महागणपति पूजनञ्च करिष्ये ओम गणानान्त्वां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तुलम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवस्ताय श्रीवरदमूर्तये नमः वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ अविघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा श्रीमन्महागणपतये नमः नमस्करोमि तदंग आवाहित देवता स्मरणञ्च करिष्ये प्रधान देव कृष्ण भोगदास्कर ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः तमद्भुतं बालकमम्बुजेक्षणं चतुर्भुज शङ्खगदायुधायुधं श्रीवत्सलक्ष्मणशोभगौस्तवं पीताम्बरं सान्द्रपयोधरसौभगं महारिवैडूर्यकिरीटकुण्डल द्विषाभरिशक्तसहस्रकुण्डलमुद्दामकादिगुणाग्रोचमानं वसुदेव ऐक्षत ओम श्रीकृष्णाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो भवातेर्दशाकुलं परमात्मने नमावाहयामि पुरुषैवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं उताप्रतत्वशेषान्वेदनेनादरोहति आसनं समर्पयामि आधोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि परमात्मने नमः अर्घ्यं समर्पयामि तथो विश्वं विक्रामसाशनानशनेभिः परमात्मने नमार्घ्यं समर्पयामि परमात्मने नमः आचमनीयं समर्पयामि परमात्मने नमः स्नानं समर्पयामि परमात्मने नमः वस्त्रं समर्पयामि परमात्मने नमः उपवीतं समर्पयामि परमात्मने नमः श्रीगन्धं समर्पयामि परमात्मने नमः पुष्पाणि समर्पयामि अनेन पुष्पान्तपूजाराधनेन भगवान् सदा श्रीहरिकृष्णार्पणमस्तु ओम शंभवे नमः ओम आदित्याय नमः ओम पुष्कराक्षाय नमः ओम महास्वनाय नमः ओम अनाधिनिधनाय नमः ओम धात्रे नमः ओम विधात्रे नमः ओम धातुरुत्तमाय नमः ओम अप्रमेयाय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम अमरप्रभवे नमः ओम विश्वकर्मणे नमः ओम मनवे नमः ओम त्वष्ट्रे नमः ओम स्तविष्टाय नमः ओम स्तवीराय नमः ओम ध्रुवाय नमः ओम अग्राह्याय नमः ओम शाश्वताय नमः
ಓಂ ಕೃಷ್ಣಾಯ ನಮಃ. ಓಂ ಲೋಹಿತಾಕ್ಷಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರದರ್ಧನಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರಭೂತಾಯ ನಮಃ. ಓಂ ತ್ರಿಕೌಬ್ಧಾಮ್ನೇ ನಮಃ. ಓಂ ಪವಿತ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಂಗಲಪರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಈಶಾನಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರಾಣಧಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರಾಣಾಯ ನಮಃ. ಓಂ ಜ್ಯೇಷ್ಠಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೇಷ್ಠಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರಜಾಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಾಯ ನಮಃ. ಓಂ ಭೂಗರ್ಭಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಾಧವಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಧುಸೂದನಾಯ ನಮಃ. ಓಂ ಈಶ್ವರಾಯ ನಮಃ. ಓಂ ವಿಕ್ರಮಿಣೇ ನಮಃ. ಓಂ ಧನ್ವಿನೇ ನಮಃ. ಓಂ ಮೇಧಾವಿನೇ ನಮಃ. ಓಂ ವಿಕ್ರಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ಕ್ರಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅನುತ್ತಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ದುರಾದರ್ಶಾಯ ನಮಃ. ಓಂ ಕೃತಜ್ಞಾಯ ನಮಃ. ಓಂ ಕೃತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಆತ್ಮವಧೇ ನಮಃ. ಓಂ ಸುರೇಶಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶರಣಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶರ್ಮಣೇ ನಮಃ. ಓಂ ವಿಶ್ವವೇದಸೇ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರಜಾಭವಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅಹಂನೇ ನಮಃ. ಓಂ ಸಂವತ್ಸರಾಯ ನಮಃ. ಓಂ ವ್ಯಾಳಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರತ್ಯಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ವದರ್ಶನಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅಜಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ವೇಶ್ವರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸಿದ್ಧಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸಿದ್ಧಯೇ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ವಾದಯೇ ನಮಃ. ಓಂ ಅಚ್ಯುತಾಯ ನಮಃ. ಓಂ ವೃಷಾಕಪಯೇ ನಮಃ. ಓಂ ಅಮೇಯಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ವಯೋಗಸೃತಾಯ ನಮಃ. ಓಂ ವಸವೇ ನಮಃ. ಓಂ ವಸುಮನಸೇ ನಮಃ. ಓಂ ಸತ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸಮಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಓಂ ಸಂಹಿತಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅಮೋಘಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಾಯ ನಮಃ. ಓಂ ಬಹುಶಿರಸೇ ನಮಃ. ಓಂ ಬಭ್ರವೇ ನಮಃ. ಓಂ ವಿಶ್ವಯೋನಯೇ ನಮಃ. ಓಂ ಶುಚಿಶ್ರವಸೇ ನಮಃ. ಓಂ ಅಮೃತಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶಾಶ್ವತಸ್ಥಾನವೇ ನಮಃ. ಓಂ ವರಾರೋಹಾಯ ನಮಃ. ಓಂ ಉಪೇಂದ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ವಾಮನಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರಾಂಶವೇ ನಮಃ. ಓಂ ಅಮೋಘಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶುಚಯೇ ನಮಃ. ಓಂ ಪೂಜಿತಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅತೀಂದ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸಂಗ್ರಹಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಧೃತಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಓಂ ನಿಯಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ಯಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ವೇದ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ವೈದ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸದಾಯೋಗಿನೇ ನಮಃ. ಓಂ ವೀರಜ್ಞೇ ನಮಃ. ಓಂ ಮಾಧವಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಾಧವೇ ನಮಃ. ಓಂ ಅತೀಂದ್ರಿಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಹಾಮಾಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಹೋತ್ಸಹಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಹಾಬಲಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಹಾಬುದ್ಧಯೇ ನಮಃ. ಓಂ ಮಹಾವೀರ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಹಾಶಕ್ತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಮಹಾದ್ಯುತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಅತಿರ್ದೇಶವಂಶೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀಮತೆ ನಮಃ. ಓಂ ಅಮೇಯಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಓಂ ರಾಮಾಯ ರಾಮಭದ್ರಾಯ ರಾಮಚಂದ್ರಾಯ ವೇದಸೇ ರಘುನಾಥಾಯ ನಾಥಾಯ ಸೀತಾಯ ಪತಯೇ ನಮಃ. ಪರಮಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀರಾಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ರಾಮಭದ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ರಾಮಚಂದ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶಾಶ್ವತಾಯ ನಮಃ. ಓಂ ರಾಜೀವಲೋಚನಾಯ ನಮಃ. ಓಂ
जनार्दन आवाहनं न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां पुरुषोत्तम मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यम् एव च आगता सुखसम्पत्तिः पुण्योऽहं तव अर्चनात् पुण्योऽहं तव पूजनात् पुण्योऽहं तव दर्शनात्. देवाला ही प्रार्थना करून घ्यायची. तेव्हा परमात्मा श्रीकृष्ण विशेष जबाबदारीनं समाजाचे 25 वर्षानंतर ज्या विशेष धार्मिक आचरण इत्यादी प्रकार हांगा आराधना केले देवा सानिध्याची निवड टोका विशेष जबाबदारीनं कृष्णाला अनुग्रह करताना समाजातील सर्व दुरित दूर जावका की दूरची गावातून जन्म येऊन हंगामी उद्योग व्यवहार होणं सगळं अंग समाज असं समाजावर पूजा धार्मिक आचरण आम्ही करच्यासाठी योग्यच मिळता एक स्थळ मिळता उद्देशान करताना स्वाम्यान अनुग्रह करून घेऊन ना हांगा समाजात मस्त सकट गेल्या प्रतिष्ठा म्हणजे तरी वेळवेळेचे किना गेल्या पूजन श्रद्धेची प्रीती कोण येईल तेव्हा आमची कशनारिक विशेष जेवण आमकां समय मुक्काम असताना तशीच व्यासरूप नरसिंह देवालय सानिध्यांक आसून घेऊन ना आयचे एकादशीचे पर्वकालाचे किना समय दिलेले आज्ञा मार्गदर्शन प्रकारच्या किना हांगा तुळसी अर्चन जावंक आपण सांगिल्लें त्या प्रकार देवा आयची साक्षात देव प्रीतीन करताना हांगा कलकशातून रूप चिंतन करून घेऊन प्रीतीन करताना आराधन केले देवा प्रथम तुगेले प्रार्थना केलेल्या भक्ती श्रद्धेतू तशीच मंत्र आणि अन्य सांगता तरी शिवकामध्ये असणारे क्षमपूर्का आणि विशेष जाऊन एकादशीचं तुळसी आराधन केलं जाल्यार मोहम्मद विष्णूला पूजन केलं फल मिळता म्हणून घेऊन पुराण धर्मशास्त्र सांगता तसं कसं फल असतं सर्व समाज आहे मिळता आणि आमगे आपल्याला वैयक्तिक जीवनात घेऊन सगळ्या कसली एकत्र निवृत्ती करून देऊ का श्रद्धाभक्ती देवाचे विश्वास सदाकाळ असते तुमचा अनुभव आमका अनुभव करून देऊ का आजी साकेलेली आहे तुळसी अर्चनेचे कसा फल असते कारण सर्व समाज आहे तशीच सानिध्य वाटसून घेऊन येईना देवाला या व्यासरूप नरसिंह अनुग्रह तसे संयम स्वाम्याला आशीर्वाद पूर्णानुग्रह कारण सर्व समाजाचे सर्व सलकी ठरवून देऊ ना आमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून देऊ ना सर्व फल आपलं जीवन अनुग्रह कोणती म्हणून घेऊन भक्ती श्रद्धेन तुला प्रार्थना करता देवा केली प्रार्थना मान्य करून घेऊन आमचा अनुग्रह करून देऊ का म्हणून देवाला मागून घेऊया करोमि यद्य सकल परस्मै नारायणाय समर्पयेतद् अनेन श्रीकृष्ण प्रीत्यर्थम् एतत्कल्पित तुलसीदल समर्पणेन भगवान् तत्सदा श्री हरिकृष्णार्पणमस्तु. ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನಾ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನಾ ಆಲ್ಕಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನಾ ಆಲ್ಕಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನಾ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನಾ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲನನುಜೆ ಕಾಲಿಂದಿಯ ತಟದಿ ಕಾಲನನುಜೆ ಕಾಲಿಂದಿಯ ತಟದಿ ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಲುಗಳನ್ನು ಮನದಾಲಯದಲ್ಲಿಟ್ಟು ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನಾ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದ ಲೋಲನಾ
ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದ ಲೋಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಗೋಕುಲ ಪಾಲನ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ तुलसी जल समर्पणेन भगवान् तुलसी अर्चनेन भगवान् दशरथ श्री हरि कृष्णार्पणमस्तु भगवते प्रिया विष्णु देवतामृष्टमातात्मजवान्रवितमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्महन्ता गुरुः साक्षात् इष्टं दैवं श्रीपतिः आचार्याः श्रीपदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि श्री संस्थानाराध्य व्यास रघुपती नरसिंहाक वंदन करून घेऊन श्री संस्थानाच्या सर्व गुरुपरंपरेक वंदन करून घेऊन विशेषतः आमच्या समाजाक बरेपणा खातीर आमच्या समाजा उद्धारा खातीर घेवन स्वाम्यान अनुग्रह केला गोपालकृष्णा तुगेल सन्निधानांतू तशेंची विशेष जेवण हांगा परिसराक संबंध तपशिल्ल्या सर्व देवाक असतना वंदन करून घेवन तशेंच विशेष जेवण आमच्या मालगड स्वाम्याल्या दिव्य चेतनाक वंदन करून घेवन आतां पिठाद्वैत जेवण संयमीन स्वाम्याल्या चरणारविंदाक स्मरण करून घेवन देवा तुका सन्निधानांत आमी सकट समाज बांधव प्रार्थना करून घेतात देवा की एक विशेष जेवण घेवन हांगा 25 वर्सां नंतर जेवण घेवन हांगा समाजाक निर्माण संस्कृती व निर्माण जाल्लें हांगा देवाल्या आराधने नित्य विशेष जेवण घेवन करून येता सती आनी सर्व भक्त जन आमच्या समाजा वर्गत संग तांगेल्या मनोरथ प्राप्ती करून घेता आसत देवा विशेष जेवण स्वाम्यालागी अरीक करताना ह्या विशयान करताना सर्व धार्मिक हांगेल स्वाम्याल मोक्का मासून घेवन घेना दितय एक आराधन करून घेवका म्हणून तंत दिसाक एकादशीच्या पर्व कालो अत्यंत प्रीती अत्यंत श्रेयस्कर जावन आशिल्ल्या तुलसी दला देवाक प्रीती जावन आशिल्ल्या अर्पण आय दिवसाक आमकां समाज बांधवान श्रद्धेन प्रितीन घेवन घेवन केलें देवा केलेल्या आराधनेन कसलेंय चूक आसल्यार क्षमा करून दिवका आनी केल्ल्या आराधने निमित्तान हांगा देवान सानिध्य कसन आसना दिने दिने वाडून येवका आमकां समाज यो तसल कसले एक आमकां दूर निवृत्ती जावका आनी समाजा बद्दल जावन लेखून घेतले सकट समाजमुखी कार्य कसन आसना त्या चंदायरी ह्या राजधानी तूं जेवत तशी तूं अनुग्रह करून दिवका देवा देवाल्या आराधना मात्र न्ही हांगा अन्नदान आसच्या पुरो आनी नितर सकट सत्यनारायण पुजा आसच्या पुरो इतर धार्मीक वेळवेळे करचिल्ले कार्य आसना भविजरमण येतानी आमी सगळे वट जेवण घेवन करता आसत म्हणाले विश्वास तूं वाडोवन घेतलो आस मुखार सुंजलारीक हांगा सानिध्य अभ्युदय आयत हांगा समाज अभ्युदय जायत कसलेच कडेन कल्याणाचे आनी मना लेखून घेतिल्लो आसत देवा तर सर्व तांकां एक स्मृती दिवसून घेवन करून घेवका श्रद्धेन पितीने एकादशीच्या पर्व कालाचेर गिना आमी सर्वान वटून घेवन मेळून गिना देवाल सन्निधानाक तुलसी दल समर्पण केली आनी आमगेला संकल्प करून घेवन देवा आमकां मनोरथ चलोसून घ्या म्हणून केलें आमगेल्या वैयक्तीक जिवनांत तुज्या लारीक विशेष जावन आशिल्लें स्थान तूं अनुग्रह करून दिल्लें म्हणसर कीर्त हाडून दिवन घेवन येत असल कसले एक कश्ट नश्ट आसताली दूर करून दिवन स्वाम्याला आशीर्वाद देवाल दया आनी विशेष जावन गोपाल कृष्णाल दया आमच्या सर्वे समाजाचेर आसा म्हणसर कीर्त हाडून दिवन घेवन
आता 25-26 वर्ष तसं जाल्यार एक 100 वर्सांनी आनीक चंद्रार्क पर्यंत जावन घेवन आमगे समाज ह्या राजधानी आसून घेवन घेना आमगेल्या निजी जिवनां ओटोवची समाज सेवाची कसली योग्यता त्या भाग्य आमकां देवान दिलां तसलें तें सदुपयोग करून घेतलो आमी देवान आमकां अनुग्रह करून घेतले म्हणसले कीट हाडून दिवन घेवन समाजामुखी दरवेळ सर्व चिंतान तांणी कार्यगत जेवता तशें तूं अनुग्रह करून दिल्ली म्हणसले कीट हाडून जेवन प्रत्येक तांगेलो वैयक्तीक जिवनान जाल्यार तांकां उद्योगांत वेवहारांत स्थान मान कीर्ती गौरवाक स्नेहकुण्यापणी अशी गौरवारी चलो संदसल योग्यता आमकां मेळका बायल मनशा अखंड सौभाग्य की तशेंच चेडवान तांकां कसल्या उद्योगांत वेवहारांत तशेंची विद्येंत चांग विद्या बुद्धी ज्ञान संपन्न जेवसली योग्यता आमकां देवान अनुग्रह करून दिल्ली म्हणसले कीर्ती हाडून दिवन ह्या पर्व कालाचेर केलेली प्रार्थना देवान आमकां मान्य करून दिल्या म्हणसले कीर्ती हाडून दिवन घेवन सर्व मनोरथ इच्छा परिपूर्ण करून दिवन अनुग्रह करून दी देवा रक्षण करून चला आसून दी म्हणून तुका निदानांत प्रार्थना सत्याः सन्तो यजमानस्य कामाः श्रीवत्य समारोग्य ಮಲಗಿದಲೋಲನ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದಲೋಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಗೋಕುಲ ಪಾಲನ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಗೋಕುಲ ಪಾಲನ ನೀಲ ಶ್ರೀಹರಿ ಗೋಪಾಲನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಪಾಲ್ಗಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಪಾಲ್ಗಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ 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 ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी
सहस्रनामावळी हत्ता धरला मुरळी स्तुती सहस्रनामावळी हत्ता धरला मुरळी संसारा कष्टादुकुनु हातु धोर्नु कळी संसारा कष्टादुकुनु हातु धोर्नु कळी कृष्णा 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 तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी मोर मुकुट मत्तारी चंदन तिलक चंद भारी मोर मुकुट मत्तारी चंदन तिलक चंद भारी तापत्रय निवारी भक्त तापत्रय निवारी रुक्मिणी रमणो श्री हरी रुक्मिणी रमणो श्री हरी
नन्दयामो वयं नन्दतीर्थं श्रीहनो मन्तमे कान्तभाजं राघवा श्रीपदा भोजभृङ्गं मारुतिं प्राणिना प्राणभूतं नन्दयामो वयं नन्दतीर्थं भीमरूपं परं पीतवासं भारतं भारतशीलरामं भूभराध्वंसिनं भारतीशं नन्दयामो वयं नन्दतीर्थं देवचूडामणिं पूर्णबोधं कृष्णपादारविन्दैकदासं चित्तचिन्तामणिं पूर्णभाजां नन्दयामो वयं नन्दतीर्थं मायुगो मायुमायान्तकार ध्वंसमार्ताण्डमूर्तीयमानं सज्जनानन्दसन्दोहरेणुं नन्दयामो वयं नन्दतीर्थं इन्दिराकान्तमानन्दमूर्तिं सुन्दरी मन्दिराभिन्मन्दं स्वान्तं मे सुन्दरारकाण्डं कान्तं शिवं धृम्मामि पुन्नामनाम्ने मुर्वे धाम्ने सम्पूर्णनाम्ने समधीतिसाम्ने संकेता सुमनाम्ने नमस्वद्भाय भक्तसीमे श्रीसयमीन्द्र परात् परगुरु श्रीसयमीन्द्र परात् परगुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु